मंडळी, 2 दिवसावरती जन्माष्टमी आहे आणि जन्माष्टमीला काय नैवेद्य करायचा हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर उत्तर अगदी सोपं आहे. कारण कृष्णाला आवडतो तो दूध आणि दही हे 2 पदार्थ. त्याच 2 पदार्थांपासून मी तुम्हाला दाखवणार आहे भाप्पा दोई. मी शेफ तुषार प्रीती देशमुख रुचकर मेजवानीच्या आपल्या स्वयंपाकघरात सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. चला तर मग तयारीला लागूया. सगळी तयारी खरं तर झालेली आहे. ह्याचं कारण असं आहे की ऑलरेडी मी अर्धा लिटर दूध ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. मी गॅस ऑन करणार आहे. दूध आपल्याला छानपैकी उकळवून घ्यायचंय. मी गरम करून घेतलं होतं पण आता त्याला छान उकळवून घ्यायचंय. तोपर्यंत तुम्हाला हे काय ते सांगतो. मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे आणि हे छानपैकी असं ह्या मस्लिन क्लॉथमध्ये बांधून ठेवलं होतं. गाळणीमध्ये असं ठेवलं होतं आणि फ्रीजमध्ये साधारण 1 ते 1.5 तास असंच ठेवून द्यायचंय. काय होतं, ह्याच्यामधलं जे पाणी आहे ते खालती निथळतं. हे पाणी टाकायचं नाही. काय करायचं, आपण बहुधा हे पाणी चपाती करायला फक्त वापरतो, पण पराठे करायला सुद्धा आणि बिर्याणी करायला सुद्धा किंवा भात जेव्हा शिजवताना तेव्हा पण तुम्ही हे पाणी वापरू शकता. आता मी काय करणार आहे, हे दही एका बॉलमध्ये ट्रान्सफर करणार आहे छानपैकी आणि हे चांगलं थोडंसं फेटून घ्यायचं. येस, चांगलं फक्त थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एका बाजूला दूध गरम झालेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, साखर घ्यायची आहे. मी 1 वाटी साखर घेतली आहे. त्याच्यातली फक्त थोडी ठेवून सगळी साखर आपल्याला दुधामध्ये मिक्स करायची आहे. आता ही जी थोडी साखर आहे ना, ती काय करायची आहे माहिती आहे का, मी इथे पॅन घेतलेला आहे. मी गॅस ऑन करतोय आणि ही थोडी साखर साधारण 3 ते 4 मोठे चमचे आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे. छानपैकी आपल्याला हे कॅरेमलाइज करून घ्यायचं आहे. मंडळी, पण तुम्हाला एक गंमत सांगतो. बापा दोई हा जो प्रकार आहे ना, खरं तर हा बंगालचा प्रकार आहे. ही स्वीट डिश आहे, पण मला ही खूप आवडते. कारण बेंगॉली स्वीट कोणाला आवडत नाहीत, प्रत्येकाला आवडतात. आणि मला असं वाटलं जन्माष्टमी म्हटल्यावरती कृष्णाला जे पदार्थ आवडतात ते दुधाशी आणि दह्याशी संलग्न आहेत. मग आज आपण असाच जर एखादा पदार्थ केला तर मला असं वाटतं की बाप्पाला पण खूप मजा येईल आणि हा नैवेद्य आपल्याला एन्जॉय करता येईल. ह्याची एक खूप मजा असते. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जेव्हा आपण साखर कॅरेमलाइज करतो ना, तेव्हा त्याच्यामध्ये दुसरं काहीही टाकायचं नाही आहे. छानपैकी आपल्याला थोडं ब्राउनिश पूर्ण हे करून घ्यायचं आहे. मी हाय फ्लेमवरतीच हे करून घेणार आहे. आपण ही साखर छान वितळून घेतलेली आहे. कॅरेमल तयार आहे. आपण गॅस बंद केला आहे. एका बाजूला आपल्याला आता हा गॅस ना मोठा करायचा आहे आणि छानपैकी हे जे दूध आहे ते आटवून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली आपल्याला हे असं चालवत राहायचं आहे आणि मग आपल्याला ते अर्ध्यावरती दूध आटवून घ्यायचं आहे. खूप जर गोड आवडत असेल तर थोडीशी साखर जास्त वापरली तरी देखील चालू शकेल. सो ह्याच्यामध्ये मी काजू घेणार आहे. मी काजू किसून घेतलेले आहेत. फक्त 1 चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. बदाम त्याचेही मी काप करून घेतलेत, तेही 1 चमचा. पिस्ता तोही मी छानपैकी स्लाइस करून घेतलाय, 1 चमचा. केशर एक 5 ते 6 छानपैकी त्याच्या काड्या घालायच्या ह्याच्यामध्ये. त्याचा एक छान फ्लेवर येतो. जायफळ घेतलंय, ते जायफळही थोडंसं त्याच्यामध्ये किसून घ्यायचंय. छानपैकी हे दूध आटलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे थोडासा वेळ तर लागेलच. छान हे दूध थंड करून आपण घेतलं होतं. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर मिक्स करून घेऊया. हे मिक्स केल्या केल्या आपण जे पॅनमध्ये छानपैकी कॅरेमल करून घेतलंय तोही त्याच्यामध्ये मिक्स करूया. छान रंग येतो ना, मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स झाल्यावरती आपल्याला पुन्हा काय करायचं आहे, हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते पुन्हा 1-1 चमचा मिक्स करायचे. काजू, बदाम, पिस्ता, केशराचा एक 4-5 काड्या आणि आता हे छान मिक्स करून घेऊया पुन्हा. भापादोईचं मिश्रण तयार आहे.
आता आपल्याला काय करायचंय, हे जे पॉट्स आहेत, मातीच्या पॉटमध्येच खरं तर भापादोई बनवला जातो, कारण त्याचा फ्लेवर अप्रतिम लागतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचंय. पॉटमध्ये आपण मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता काय करायचंय, थोडंसं आपण जागा ठेवलेली आहे, कारण जेव्हा ते वाफेने शिजतं ना तेव्हा ते वरती फुलतं, त्यामुळे पूर्ण भरायचं नाहीये. आता सगळे ड्रायफ्रूट त्याच्यावरती छानपैकी आपल्याला सजावटीसाठी घालायचे. काजू, बदाम, पिस्ता, केशराच्या काड्या. आणि आता आपल्याला काय करायचंय, मी इथे सिल्वर फॉइल्स घेतलेले आहेत, त्यांनी ह्याला पॅक करून घ्यायचंय. छानपैकी आपण सगळ्याला सिल्वर फॉइल लावलेली आहे. एका बाजूला पाणीही छान तापलेलं आहे स्टीम होण्यासाठी, कारण भापादोई म्हणजे काय, जेव्हा आपण वाफेवरती हा पदार्थ शिजवतो तेव्हाच त्याला भापादोई असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे काय करायचंय, आता एक प्लेट घ्यायची, त्याच्यावरती हे सगळे पॉट्स ठेवायचे आणि ही प्लेट याच्यावरती स्टीम करायला ठेवून द्यायची. मध्यम आचेवरती साधारण आपल्याला 25 मिनिटं हे छानपैकी वाफवून घ्यायचंय आणि मग भापादोई तयार होईल. आणि मग पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगतो. 25 मिनिटं झालेली आहेत. आपण गॅस बंद करूया. टूथपिक घेऊया, एका ह्याच्यात पोक करून बघूया. छानपैकी हे झालेलं आहे. सो एक एक आपण छानपैकी ह्या डिशवरती काढायचे आणि फक्त आपण ओपन करून बघूया. त्या मातीचा फ्लेवर आहे ना, तो खूपच छान येतो. मस्तपैकी वाफेवरती हा पदार्थ शिजलेला आहे. अशा प्रकारे मस्त भापादोई तयार आहेत. आपल्याला किमान 2.5 तास ते फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत, ते सेट करायचे आहेत आणि मग त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यामुळे मी काय करतोय, हे पटकन जाऊन फ्रीजमध्ये ठेवतो आणि मग 2 तासांनी तुम्हाला सांगतो की हा पदार्थ कसा झाला आहे. जन्माष्टमीच्या निमित्ताने भापादोई हा प्रकार तयार आहे. मंडळी, 2.5 तास झालेले आहेत. मी फ्रीजमधनं हे मस्त सेट करून इथे आणलेलं आहे आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे चाखून खरं तर की हा पदार्थ खरंच टेक्स्चरला आणि जसं सांगितलं होतं तसं की त्याच्यात जे अगदी बेसिक इन्ग्रेडियंट होते पण ते कसे लागतायत ते. खातच राहावं इतकंच या पदार्थाबद्दल बोलता येईल. पण खरंच जन्माष्टमीच्या निमित्ताने जेव्हा आपण कृष्ण भगवानला हा नैवेद्य अर्पण करतो तेव्हा आपण तृप्त होतो हे मात्र नक्की आहे. तुम्ही जरूर ट्राय करून बघा. मी शेफ तुषार प्रीती देशमुख तुमची सगळ्यांची आज इथेच रजा घेतो. पण तुम्हाला काय करायचंय विसरू नका बरं का. रुचकर मेजवानी हा आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि त्यावरतीच कमेंट करून कळवायचंय की भापादोई हा पदार्थ कसा झालाय तो. धन्यवाद.